कृष्ण सगळ्यांगे स्वागत असायची सेशन अंतू वेदिक कुमारास श्रीमद भागवतम अंतु आणि विंगड वेदिक स्क्रिप्चर्स अतुकुन अशिले वैष्णव आचार्य अतुकुन अशिल तंगेले सन्पण विषय चर्चे जता शनिवार तंतु सुरवेरी स्टार्ट जावच ಕೂಡ ಚರಡುವಾಲೆ श्लोकस त्या टॉपिक बगेना तो आज ही मस्त चरडू बलरामाल विषय गुणगान करता सचिता श्लोका मुखांतर आणि मंत्रा मुखांतर हिज ग्रेस विश्वंभर प्रभूला इच्छे आणि व्रजगोपी हर ग्रेस व्रजगोपी माताजी इच्छे शशील की या सेशन सूर्य पुढे चरडुवाना श्लोक मुनका जेव्हा सान्नमनर नाटक की तंगेल विषय दोन शब्द उल्लोका म्हणून त्यांची फुल्ली वार्त करून प्रयत्न करता असायची आम्ही की चरडुवाना त्या विषयांतो श्लोक जो मंत्र जो वर्स सांगचे पूरा चरडुवाक स्वागत असायचे सेशन अंतू तुमको स्टार्ट करूया तर हरे कृष्ण ओवर टू यू स्टार्ट करे ना सिद्धार्थ। हरे कृष्णा हाउ सिद्धार्थ सर्व अवतारी कृष्णा स्वयं भगवान तान्हार द्वितीय देहा श्री बलरामा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। श्री बलराम गोसानी मूल संकर्षणा पंचरूपधरी करेन कृष्णेन सेवना। हरे कृष्णा। हरे कृष्णा। एक ही स्वरूप दोन्हे भिन्न मात्र काया आद्य काय व्यूहा कृष्ण लीला सहाया। हरे कृष्णा। हरे कृष्णा। नमस्ते हलग्राम नमस्ते मुसलायुध नमस्ते रेवती कांता नमस्ते भक्तवत्सला नमस्ते धरणीधर नमस्ते भलनाम श्रेष्ठ प्रलंबरे नमस्तेस्तु एहि मां कृष्ण पूर्वज। हरे कृष्णा। हरे कृष्णा। जलधर शशिवर्णौ गोपवेशौ किशोरौ सहचर गणवृन्दैः क्रीडमानौ व्रजेशौ नटवरजितवेशौ नीलपीताम्बराढ्यौ जगतज्जनन हेतु रामकृष्णो नतोऽस्मि। हरे कृष्णा। क्रिया शक्ति प्रदान संकर्षण बलराम प्राकृता सृष्टि करेन निर्माण। हरे कृष्णा। हरे कृष्णा। नंदन अनम्यूट करून सांगतो। रेवती रमनाथं वै बलदेवा अच्युताग्रजः हलायुधा प्रलाम्भग्न पाहि मां पुरुषोत्तम। हरे कृष्ण। हरे कृष्णा। गोलोकधामाधिपतिः परीश्वरः परीषु मा पातु पवित्र कीर्तनः भूमण्डलं सर्सपवद विलक्षते यन्मूर्धिनि मां पातु स भूमिमण्डले। हरे कृष्णा। दिनेषु मां रक्षतु शिरापाणि युद्धे सदा रक्षतु मां हलीचा दुर्गेषु चाव्यामुसली सदा मां वनेषु शङ्कर्षण आदिदेवः। हरे कृष्णा। हरे कृष्णा। चंद कोण सांगलीन सकट चरडू धन्यवाद चरडू अंक सकडांक आणि चरडू अंक पुरो श्लोक शिकवून दिलेले घरचे सकड प्लस मंदाकिनी माताजीन पुरो चरडू अंक श्लोक आणि पुरो शिकवून दिलेले सकड जनाक धन्यवाद। हरे कृष्ण प्रभुजी।
हरे कृष्णा. भारी चंद कोण सांगला चढवान पुरा. मस्त मस्त धन्यवाद. कितली लायक बलरामाल गुणगान केली की श्लोका मुखांतर बलराम आता खुशी जावनस का. बलरामाला लीले सांगताना बलरामो मिडले सांगू पुरो चढवान सांगला तो उरलेन तिल बैस चढवान सांगला तो उरलेन तिल बैस म्हणून म्हाका केदने केदने सांग की म्हणून जाल्यार हांव प्रयत्न करता बलरामाल गुणगान करू का. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. हरे कृष्ण. श्रीमद भागवतमाच्या 10वा स्कंद 2 अध्याय 13 श्लोक बलरामाल विषय गुणगान करता असा. श्रीमद भागवतम की जय. गर्भ संस्कर्षणात्तं वै प्राहुः संकर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. गर्भसंकर्षणात्तं वै प्राहुः संकर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. गर्भसंकर्षणात्तं वै प्राहुः संकर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. कोणके म्हणून कमणस की श्लोक. हरे कृष्ण. कोणी ट्राय करता की हा ट्राय करता. हरी बोल ट्राय कर. गर्भसंकर्षणात्तं वै प्राहुः संकर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. हरी बोल. आणि कोणी ट्राय करता की हरे कृष्ण प्रभुजी. हाँ स्टेप. गर्भ संकर्षणात्तं वै प्राहु संकर्षणं भुवि रामीति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. हरे कृष्ण प्रभुजी. हरी बोल माताजी. आणि कोणी ट्राय करता की करेक्ट है. यस माताजी प्लीज. हरे कृष्ण. गर्भ संकर्षणात्तं वै प्रहु संकर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रयात्. हरे कृष्ण.
Last two chances. Hare Krishna Prabhuji. Yes. गर्भसङ्कर्षणात्तं वै प्राहुः सङ्कर्षणं भुवि रामेति लोकरमणाद् बलभद्रं बलोच्छ्रयात्. हरे कृष्णा. Very good. आणि कोणी असं बलराम गुणगान करू का? Last one. हांव सांगू. Yes, Mataji. गर्भसङ्कर्षणात्तं वै प्राहुः सङ्कर्षणं भुवि रामेति लोकरमणात् बलभद्रं बलोच्छ्रियात्. हरे कृष्णा. Hari Bol. Thank you very much. Balram Gunagana Srimad Bhagavatam Yasudeva Sukadeva Goswami Mukantar Jattasa. Ajay word to word meaning अशी सांगता असच की गर्भ संकर्षणात देवकीला गर्भातून रोहिणील गर्भांतू वच्च विषय सांगता असच सर्व गर्भ संकर्षणात म्हणलं. तम कोण? रोहिणी नंदन बलराम रोहिणील पूतू वै वै प्राहुः जण अपैताची म्हणतात तजरतून संकर्षणा मला नाव आहे भुवी या प्रपंचांतो राम इति तका रामुई म्हणून पैताची म्हणून लोकरमणात इत मळरी विशेष कृपा त्यांनी पूरा भक्तातंका प्रपंचाशी पूरा भक्तातंक दित्ताची म्हणाले अर्थस लोकरमणात बलभद्रम त्यांनी अपास्तंका बलभद्रा म्हणल नावारी अपैताची म्हणून बल उच्छ्रयात तंका अतीव शरीर बल असता म्हणाले अर्थू. ट्रांसलेशन इज डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय. रोहिणी पुत्र जावनशील संकर्षण रोहिणी पुत्र जावनशील तका संकर्षण मला नावारी प्रमुख जता इति मलेरी संकर्ष मळल अर्थू देवकील गर्भातुकुनु रोहिणील गर्भाक बच्चे अका संकर्षण मळल अर्थू असा मळलंग श्रीला प्रभुपाद स्वामी ट्रांसलेशन सांगता असाची तंका रामा म्हणल नावै अपैत असाची रामा म्हणल इति म्हणल अर्थ सांगता असाची की गोकुलाचे पूरा निवासी तंका संतुष्ट करच तसले शक्ती बलरामाक असता त्याच्यामध्ये रामा म्हणल अर्थ हंग दिल्लेला असा. त्यानंतर तिन्हीच एक नाव दित संगा बलभद्रा म्हणलं. बलभद्रा म्हणल नाव तिथे असं म्हणणारी तंका शक्ती अतीव बलशक्ती असं म्हणाल हंगा सांगता असाची. कोणाकय या इंग्लिश अनपर पटवाची जत्व हाँ वजिता. ओके. These are some of the reasons why Balarama is known as Sankarshana, Balarama, or sometimes Rama. Here in the Maha Mantra, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. People sometimes object that Rama is accepted as Balarama, but although devotees of Lord Rama may object, they should know that there is no difference between Balarama and Lord Rama. Here, Srimad Bhagavatam clearly states that Balarama is also
known as Rama, Rameti. Therefore, it is not artificial for us to speak of Lord Balarama as Lord Rama. Jayadev Goswami also speaks of three Ramas, Parshurama, Raghupati Rama and Balarama. All of them are Ramas. Thank you very much. Hare Krishna Prarthana. Om Ajnanatimirandasya Jnananjanashalakaya Chakshurunmelitam Yena Tasmai Shri Guruve Namaha. Shri Chaitanya Manobishtam Stapitam Yena Bhutale Swayam Rupa Kada Mahyam Dadati Swapadandikam Vandeham Shri Guru Shri Yutapadakamalam Shri Gurum Vaishnavamscha Shri Rupam Sagrajatam Sagana Raghunathanvitam Tam Sajivam Sadvaitam Savadutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Shri Radha Krishna Pada Sagana Lalita Shri Vishakhamvitamscha He Krishna Karuna Sindhu Dina Bandho Jagatpate Gopesha Gopika Kanta Radha Kanta Namostute Tapta Kanchana Gaurangi Radhe Vrindavaneshwari Vrishabhanusute Devi Pranamami Haripriye Vancha Kalpatarubhyascha Kripa Sindhubhya eva cha Patitanam Pavanebhyo Vaishnavebhyo Namo Namah. Jai Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhara Shri Vasadi Gaura Bhakta Vrinda. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare. Hare Krishna. पुन्हा स्वागत असतं सगळ्यांना काही बलरामाला चरडूपणा रशिल्या या लीला कथा ऐकूचे का आम्ही मस्त सौभाग्य केला की कृष्ण भावनामृतांत देवनु हरे कृष्ण महामंत्र मोनु हरे कृष्णांत रामाला अर्थू बलरामा म्हणलस म्हणलंग शिला प्रभुपाद स्वामी सांगतासची आणि त्यांनी सांगतासची परपटांतो बलरामनी रामाक रघुपती रामाक काय व्यत्यासना त्यांनी दोघे एकची श्रीमद भागवत मानतो आम्ही पळयतासच की रामाला गुणगान बलरामाल गुणगान सांगतासचंगा गुरुल कृपान साक्षात कृष्ण परमात्मा कृपान असल एक सौभाग्य मिळालं असं बलरामाल विषयी अर्थ कोण घेवचे का सांगू का करू का कसले चुकी जल्ला म्हणजे रिशम का मस्त प्रयत्न केला की बलरामाल विषय करू का गुरुतत्व जावनशील तंग्याला श्रीला प्रभुपाद स्वाम्यांना सांगोस की लेक्चर आणतो त्यावेळी फेस्टिवल नित्यानंद त्रयोदशी वळार आविर्भाव तिथींत भुवनेश्वर अंत सांगिले लेक्चरान कसं सांगला म्हळ्यार बलराम गुरुतत्व म्हणाल सांगिले असत आणि गुरुक रेप्रेझेंट करचे बलरामाना आम्ही सकाळी मंगळारती करताना यस्य प्रसादात् भगवत प्रसादो तेव्हा नाव करता असतात यस्य प्रसादात् भगवत प्रसादो गुरुक आरती कोण त्यांना आमच्या मनांतो गुरुला रूप असता तशीची बलरामाल रूपय गुरुतत्व म्हणाल आमकां नाव करून घेवयेत कृष्णाका अर्थ कोण घेवका जाल्यार आमकां बलरामाल कृपा जाय
बलराम शरण जाय गुरुल शरण जाय म्हणून शिला प्रभुपाद स्वामी सुरवेरीची सांगता असाची. आम्ही आजी कृष्णाला आणि बलरामाला जन्माविषयी सुरवेर चर्चा करूया. श्रीमद भागवत मानतो अज्जे विस्तार जाऊन विवरण असं. त्यानंतर आचार्य त्यांनी हज विषय सांगितले असं. कोणाकडे सांगू जत्व कृष्णाला आननी अम्मा कोण म्हणून मैकांड म्यूट कोण सांगेत. देवकी आणि वसुदेव. देवकी आणि वसुदेव. हरी बोल. देवकी आणि वसुदेव कृष्णाला आनू आणि अम्मा. बलरामाला आननी अम्मा कोण म्हणून सांगतावा. बलरामाला आननी अम्मा देवकी आणि वसुदेवाची मागेरी रोहिणी तागेला अम्मा. वसुदेव. रोहिणी आणि वसुदेव. रोहिणी आणि वसुदेव. हरी हरी. श्रीमद भागवत म्हणतो याची चर्चा केला म्हणाल असतं. तशीच आमगेला वैष्णव आचार्य त्यांनी श्रीला जीवा गोस्वामी त्यांनी श्री जीवा गोस्वामी विषय तुम्ही ऐकूनच का. मस्त भजन ऐकूनच का. ತಂಗೆಲೆ भजन आमगेले भागवत पुराण भजनामृत अंत असतं. जीवा गोस्वामी ತಂಗೆಲೆ गोपाल चंपू म्हणलंतू विशेष विवरण असं. हंगेले चर्चे मुखांतर परम पूज्य भक्ती रसामृत स्वामी महाराजाला लेक्चर ऐकलंतुकुनु संफ्लेक जावनु या विषय सांगू प्रयत्न करता. देवकी गर्भ सत्व सहचरडू जावनु त्या सहचरडू अके कंसाना जीश मारलं. सहचरडू जीश मारून त्याची सत्ता चरडाक देवकी माता गर्भ घेता. तेच वेळारी रोहिणी माते बलरामाक गर्भ घेता. 6 महिन्यानंतर देवकीला गर्भ एबॉर्ट जात. मग कोंकणीत एबॉर्ट वर्ड कसं म्हणाल मेळ न्ही म्हाका. म्हाका ताजे अर्थ करता. ते एबॉर्ट जातना त्याची सुद्दी कंसाके पावता. तांचो उल्लेख अशेच की कृष्णाना योगमाया पेटोवचे असके आदेश दिवन. योगमायाला सांगता कृष्ण की देवकीला गर्भातुगुनु गर्भपात देवकील गर्भातुगुनु ते बलरामाला पार्शियल पोर्शन म्हणलं असतले चरण ते श्रीमती रोहिणीला गर्भांचो ट्रान्सफर करता. त्यांची योगमाया गर्भपात जावन जाताची रोहिणीला पोट्टांतू बलरामाका ट्रान्सफर करता. कंसाक या सुद्दी म्हणत की गर्भपात जल्लेलो आसा. देवकीक सहचरडूक जीवश मारले. 7 चरडू ना जाल्ले. त्यांची 8 चरडाक कंस वेट करता. हो जावनच का म्हणाल सुद्दी कळलं. ताका येगोत ना की 7 चरडू बलरामो येऊन जन्म घेतला आणि रोहिणीला गर्भांतू ओढ जाता असं.
त्या वेळारी उपास एदे कालाना वसुदेव आणि देवकी का अट्टा चरडू साक्षात कृष्ण परमात्मा गर्भ घेता तेंची समय अंतू रोहिणी माता गोकुल अंतू नंद महाराज अलगरकड़े बलराम आगला जन्म दिता जीवा गोस्वामीना गोपाल चंपून संगिलस की टोटल 8 महिनो तजनंतर गर्भ ट्रान्सफर जाताची 8 महिनो नंतर बलरामाला जन्म जल्लाला म्हणून ऑलमोस्ट सेम टाइम अंतू तदनंतर देवकी नहीं कृष्णा का जन्म दिलेला श्रीला प्रभुपाद स्वाम्यांना सांगवस की 15 दिवसाचे व्यत्यास असं आम्ही तंतू त्या चर्चे वचिनक्का एक कडेना एक डेस दिलेला असा आम्ही यमना कोण घेऊया बलरामू कृष्णा काही थोडे दिवसाचे ओढू पण केदनाही भारतांतू एस्पेशली फुडले कल्चर वायस कोण मलगड असकी तांकां मस्त मर्यादा दिताची तशीची कृष्णाक मस्त मर्यादा आशिल्ल्या बलरामा वयरी ते मर्यादो आमकां आत्ता कालांत मस्त कडेन ना 10 दीस सोडी एदे होड जल्ले सोडी मलगड जल्ले सोडी 10 वर्स मलगड जल्ले री आत्ता कालांत आमी कसं करताची नाव अंता पायताची एका कडेन शेस की तांगेल मलगड रिलेटिव्स जावनूय आसोची तांकांय नांवान आपोवची तसले चंदाय म्हणून लेखून आतां आपयताची एक गांवांतू तांगेले अन्नाक आनी अम्माताय सुरवे आनम म्हणटा आशिल्ल्याची मागीर मम्मी डॅडी म्हणटा आशिल्ले मॉम डॅड म्हणटा आशिल्ल्याची आतां चंदाय पळोवन अन्नाकय नांव अंत आपयताची अन्नाकय अम्माकय नांव आपयताले काला आयला म्हणल्यार पळयत मस्त कडेन ते चंदाय म्हूण लेखून आमगेले संस्कार कशे आसा मलगडेक मोल दिवचे संस्कार असले आमकां साक्षात कृष्णाल मुखांतर आमकां शिकूं जाता की बलरामाक कशी तांणी मोल दिताची म्हणून तांगेले दोगाले जन्म जातना श्रीला प्रभुपाद स्वाम्यान सांगिल्वरी लघु लघुन जन्म जल्ल मितिना ओटूची पूरा नमुने फंक्शन संस्कार ओटू जात आशिल्ले स्टार्टिंग तुकुनू गर्भ संस्कार तदनंतर क्रॉलिंग सेरेमनी गॉड करची सेरेमनी तशी कसं नमुने सेरेमनी करू जात की संस्कार करू जात की कसं नमुने वस्तू आस की तांगेले फेस्टिवल्स आस की ते पूरा एक संस्कार आशिल्ले आमी पळयत की जन्म तुकून गर्भ स्वीकार करतना तुकून मरण जत रचताय मस्त नमुने संस्कार आसाची आमकां शिकयला मस्त जन ते पालनय करताची मरण जत वर्षीक आनी तांगेले चेडूं कुटुंबांनी डेथ एनिवर्सरी तसल संस्कार पूरा करता आसताची तशीची नंद महाराजाकनी यशोदा मैयाक मस्त आश आसता की कृष्णाक आनी बलरामाक अति सुंदर जावन तांगेले नामकरण कोरका म्हणून सगळ्यांक आपोवन कोर तेंत नंद महाराज सांगता सगळ्यांक आपो कमू यशोदा की चेडूवाला नामकरण करू का म्हणून यशोदाकय मस्त इंटरेस्ट आशिल्ले
की बलरामाला नाव कोरका रोहिणी मैया काही तशी मस्त इंटरेस्ट आशिल्ली आनी केन्नाय चेडूआक न्हिदो न्हू कोरो न्हू आसता आशिल्ल्याची आमी आतां पयरी एकादशीक पळयल्या की झुलांनी आतां तूं झूल करचे जोय जोय करचे तशीची यशोदा मैयाकय मस्त चेडूआ भायर मोग आशिल्ले आमी पुरंदरदासाल पद आयकुचें आसता जो जो श्री कृष्ण परमानंदा जो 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 श्री कृष्ण परमानंदा नंद गोपी कंदा बाल मुकुंदा जो जो त्यासाना कृष्णाक आणि बलरामाक यशोदा मैया आणि रोहिणी निद्दोचे कोरोचे सगळे असतात सामान्य परमात्म जल्लेरी तांका वात्सल्य प्रेम दिवनु निद्दोचे कोरोचे करता आशिल्ल्याची तशी तांकांय मनांत आश आशिल्लें बर्थडे सेलिब्रेट करूंक नाजाल्यार नामकरण सेलिब्रेट करूंक तशी नामकरण सेलिब्रेट करचे खातीर तांगेल घरकडे तांगेल गुरु जावन आशिल्ले गर्गमुनी येता गर्गमुनी येवन सांगता की तांगेल घरकडे दोन चेडूं आसा तांगेल पळोवचें म्हाका आश आसा म्हणून त्या वेळार नंद महाराज सांगता मुनिवर्या तुम्ही कशी पुणी कोर न्हू आमगेल चेडूआक नामकरण कोरका अति चंदायार कोरका गर्गमुनी सांगता पळय कंसाके सुद्दी कळ्ळी म्हूण जाल्यार तुमगेल घरकडे कृष्णान जन्म घेतला नाल्यार बलरामान जन्म घेतला म्हूण कळ्ळेरी तो आत्त येवन पुरा चेडूआक जीव मारता ते जाय की तुका म्हूण सांगून निमगयतना मस्त बेजार जाता नंद महाराजाक म्हण नंद महाराज तेचे रायो पुरा गोवाला तांगेले त्या रायाक आडंबर जावन एक नामकरण तय करूं जायना तांगेल चेडूं आले कंसाल भया मितीना जाल्यारी सांगता म्हाका संस्कार कशी पुणी कोरका म्हूण फुडली कालांत तूं अशी आशिल्ली की कोणाले जन्म जेवो नंतर घरकड कसले फंक्शन जेवो त्या वेळार पुरा मालगडे तांकां आपोवन पुरा भक्ता तांकां आपोवन तांगेले रिलेटिव्स पुरा आपोवन संबंधी तांकां आपोवन तांगेले पुरा फ्रेंड्स पुरा आपोवन मर्याद दिवन तांकां पुरा खाणा जेवण देवा ऑफर केल्ले प्रसाद दिवन तांकां हें करचें अशिल्ले क्रम आसा आतां उणी जावन हॉटेलांत तुका ऑर्डर करून कोणकी कसकी केल्ले वस्तू आमी दिताची बर्थडे म्हणून नाजाल्यार संस्कार म्हणून त्या देवा दवरला की ना म्हणटा आमी पळोवचेक तयार ना म्हळ्यार देवान हॉनर केलेले न्ही वस्तू दिवचे ट्रस्ट दिवचे खातीर दिवचे तृप्ती करचे खातीर हांव होडू मिगेलान तूं 10 डिशेस आशिल्ले 20 डिशेस आशिल्ले नाजाल्यार 50 डिशेस आशिल्ले 4 नमुन्याचे आयस्क्रीम आशिल्ले म्हणून दाखोवचे शिवाय तातूंत त्या देवाक दिल्ली एक सानूची वस्तू कोणी ऍड केला हांवें म्हणलें आमी पळयनाची संस्कारू म्हणलें जी इम्पॉर्टन्स सोडून सोशल गॅदरिंग जावन आमी पळयता आसची हांगा पळयाची नंद महाराजांनी यशोदा मैयाना कसं सांगला म्हणून गर्गमुनीला वचून सांगता आसच की तांणी नंद महाराज हे मुनिवर्या तुम्ही गुप्त जावन जाल्यार पुणी कशी पुणी कोर न्हू मिगेल चेडूआक नामकरण कोरका तशी गाये कोटकेंत वचून 2 जण चेडूआकय नामकरण करता आसची श्रीमद भागवतमान तू आज उल्लेख आस की गर्ग मुनी वाच म्हणाले तांणी सांगचे त्या नामान तू या 3 नाव पास आसा बलभद्र संकर्षण आणि राम बलराम तेंचे आमकां पळयत बलराम कितले प्रिय जावन आशिल्ले परमपूज्य भक्तरसामृत स्वामी महाराजान मागीर चर्चा करूं आस की तत्वा विषय तेका तूं सांगूक म्हाका योग्यत नासलेली जाल्यार हांव सांगूक प्रयत्न करता 2 नमुन्याचे विस्तार आस काय देवाले
विस्तार म्हळ्यार मॅनिफेस्टेशन, प्रकट. आम्ही सुरवे मना करून घेवका साक्षात कृष्ण परमात्मा मनुष्य आम्ही कृष्णाला रूपार आसची कृष्ण आमगेल रूपार आसची न्ही. आमगेल असल देह, दोन्ही हातू, चड आशिल्ली फॉर्मारी, वृंदावनाची तो कृष्ण, देवकी नंदन जो कृष्ण, वसुदेव नंदन तो कृष्ण स्वयं रूप म्हणून आम्ही मना करून घेवका. तो स्वयं रूप आशिल्ले त्या देवाक दोन नमुने विस्तार तांणी सांगिल्लो आसा. एक प्रभाव, प्रकाश. मॅनिफेस्टेशनाक संस्कृतांतू तांणी दिल्लेले वर्ड मॅनिफेस्टेशन म्हळ्यार प्रकाश, प्रकट. प्राभव, प्रकाश. ते प्राभव प्रकाश अर्थ कोरके जाल्यार तांतू दोन मुख्य पॉइंट आसा. एक फर्स्ट इम्पॉर्टंट पॉइंट तांतू कसं म्हणल्यार देवाले ते रूप तशी असता म्हणाल आसा प्राभव प्रकाशांत. दोन्हीचे स्वयं रूप आशिल्ले कृष्ण परमात्माले भाव, मूड तशी असत प्राभव प्रकाशन. दोन्हीचे प्रकट मॅनिफेस्टेशन ताका म्हणटाची वैभव प्रकाश. वैभव प्रकाश. त्या वैभव प्रकाशांतू साक्षात कृष्ण परमात्मा बलराम रूपारी येता आसा. वापस रिपीट करता. स्वयं रूप जावन आशिल्ले कृष्ण परमात्मा, अति सुंदर जावन आशिल्लो तो कृष्ण परमात्मा, तांकां दोन्ही नमुन्याचे विस्तार आसा, प्रकट आसा. मॅनिफेस्टेशन म्हणटात इंग्लिशांत. फर्स्ट मॅनिफेस्टेशन प्राभव प्रकाश. दोन्हीच्या मॅनिफेस्टेशन प्रकट वैभव प्रकाश. वैभव प्रकाशांतू तांणी तांगेलेची एक्सपेन्शन कशी श्रीमती राधाराणी एक्सपेन्शन चल्ले तशी तांगेलेच एक्सपेन्शन जावन बलरामा रूपारी आयिल्लो आसा. प्राभव प्रकाशांतू वृंदावनांतू अति सुंदर उदाहरण दिल्लेलो आसा महाराजान. रासलीलांतू पूरा गोपिया तांगेलोटू नृत्य करूक कृष्ण तेंचे रूपारी स्वयं रूप जावन एक गोपिये तांगेलोटू नृत्य करता आशिल्लो. एक लेखय दिसता की मिगेलोटू कृष्ण आसा. ते सुंदर रूप वर्णन केलेलं आसा. कृष्णाला रूपम मना करूयात की कितली सुंदर आसा म्हणून. आम्ही श्रीमद भागवतमांतू आयकलेलं आसा त्या रूप. म्हाका ते प्रिय जावन आशिल्ले श्लोक उडगास आसा की 10वा स्कंदांतू 21st चॅप्टर 5वा श्लोक. बर्हापीडं नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बिभ्रात्वा स कनककपिशं वैजयन्ती च मालाम्. रन्ध्रार्वेणुरधरसुदया पूरयान् गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशात् गीतकीर्तिः. बर्हापीडम नटवरवपु. कृष्णाला त्या रूप पळयाची. बर्हापीडम म्हणलं कसं आलं अति सुंदर जावन आशिल्ले मोर पंख. देवाले ते तांगेले शिरसारी अति सुंदर जावन आशिल्ले ते मोर पंख आशिल्ले. आणि कन्नारी कसं केला त्यांनी कर्णयो कर्णिकारम. अति सुंदर जावन आशिल्ले कर्णिकार फूल. देवाल रूप मना करून घ्यायची.
आणि वस्त्र कसं घालला त्यांनी हळदू आहे अति सुंदर भंगरा कलर आशिल्ले अवंगाले त्यांनी घालून घेतलं आणि घड तो चंद बिभ्रात वास कनक कपिशम वैजयंती माला वैजयंती माला घालून घेतली मागीर कसं करता असं त्या रूपारी रंध्रार वेणूरधर सुदया पूरयान गोपवृंदे तंगेले अति सुंदर पंटारी वेणू मुरली हातास आणि त्या वाजयतच त्यांनी रंध्रार वेणूरधर सुदया पूरयान गोपवृंदे आणि कसं करता असाची पूर गोपावृंदालोटू वन अंतू होता असाची मला विवरण दिलेलं असं हे अतिसुंदर रूप आमका पळोवचें म्हणटा असं देवालय स्वयं रूप भगवान आता आमको पास बलरामालान तेव्या बलरामान तो विवरण दिता सच की श्रीमद भागवत मानतो सार्व्य एक कुंडल मठो वैजयंती वैजयंत्या च मालया बिभ्रास्मित मुकाम्बोजम श्वेत पालय भूषितम बलरामाल विवरण दिता असत बलराम कसं करून असत अति सुंदर जावनशील वस्त्र घालून असत आणि एक कन्नंतु एक कुंडलो मठो एक कन्नंतु यगानु चंद कोर्न विहार कोर्न वैजंती माला घालून आणि तंगेले हसमुख जानशील स्मित मुखांबोजम तंगेले अति सुंदर जानशी मुखारविंद पळयची विंगडेकडे ना 10वा स्कंदांतुची 65th चॅप्टर 32 श्लोकां सांगता अससी वसित्वा वाससी नीले माला अमा अमुच्य कांचनिम रे स्व अलंकृतो लिप्तो महेंद्र एव वारणा वसित्वा वाससी नीले बलरामो अति सुंदर जावन तंगेले दोन्ही वस्त्र घालून असं म्हणाल सांगितलं असं आणि गळ तू भांगराचे एक माला घालून असं अलंकृत कोण असं आणि स्वर्गाच्या रायकशस्की रस्त्यावरी अति सुंदर जावन श्वेतवर्ण जावन असं म्हणाले हंग विवरण केलेलं असं ते बलरामाल रूप आमगेले मनान तू केदनाय असं म्हण सांगून असको म्हण सांगून आम्ही मागून घेऊ का आता बलरामालान तू आमको पळोवचें म्हणत की देवालेची अनेक विस्तार असं म्हणाला आम्ही ऐकून घेतले सुरेर आम्ही मना करून घेतले की देवकीला गर्भातुकून एक पोर्शन वचून रोहिणीला गर्भांतू मेळणू बलरामाल जन्म जल्ला कृष्ण तक केद्न जावक की तगेले संतुष्टी कतिरी तगेलेच एक्सपेन्शन करून घेतला विस्तार करून घेतला तशी बलरामाल रूपांतू आमक मना करून घेऊयात बलरामुई साक्षात भगवान कृष्णुई साक्षात भगवान हानी तकून हंगेले व्यत्यास कसं असं एक व्यत्यास कसं असं म्हणल्यारी बलरामो सेवक भगवान
सेवक भगवान. सेवक भगवान म्हणलं कसं आशिल्लं? बलरामाला केन्नाय इची यास की मलगड जाल्यारी कृष्णाक कशी सेव करचे म्हणलें. कृष्णाक कशी संतुष्ट करचे म्हणलें. कृष्णाक कशी सहाय करचे म्हणलें. ते बलरामाला केन्नाय भाव असता. तेच बलरामाक आमी म्हणटाची सेवक भगवान. कृष्णाक भगवान म्हणटा आसाची जाल्यार ह्या कॉन्टेस्टांत आमी कसं म्हणटा? सेव्य भगवान. सेव घेतालो कृष्ण. अल्टिमेट पोसिशन सेवा घेतालो. अल्टिमेट पोसिशनर आसा कृष्ण परमात्मा. ताका आमी सेव्य भगवान SEVYA सेव्य भगवान म्हणटा. श्रीला प्रभुपाद स्वाम्यान बलरामाला आणि कृष्णाला ವ್ಯತ್ಯಾಸವು ಎಕ್ಕ ಸಂಗೀತ ಕಲರ್ ಅಂತ ಮಾತ್ರ ಬಾಕಿ ಪೂರ ನಮೂನೆರಿ ತನ್ನಿ ಎಕ್ಕಲಾಕ. आम्ही पळयत की कृष्ण परमात्माला सेवे कशी करता आसाची म्हणून श्रीमद भागवत म्हणतो 10वा स्कंदांतू 15 अध्याय अंतु विस्तार जावन कृष्ण गुणगान करता आसा बलरामाला. अंतु एक श्लोक की श्री भगवान वाच अहो अमी देव वरामरार्चितं पदाम्बुजं ते सुमनः फलार्हणं नमुन्त्यपादाय शिखाभिरात्मनः तमोपहत्ये तरुजन्म यत्कृतम्. या अध्यायांतू विवरण जातास की कृष्णनी बलरामू पूरा गोपवृंद ಒಟ್ಟು ಪೌಗಂಡ ಪ್ರಾಯಾರಿ 5 ವರ್ಷ ನಂತರ ವನಂತು ವತ್ತಸಚಿ तेव्हानंत वत्ताना कृष्णाक वृंदावनांतू मस्त प्रेम उद्भव जाता कोणा वैरी बलरामा वैरी ಒಟ್ಟशिल्ले. त्यांनी पळयता आसाच की कृष्ण की सुತ್ತमुತ್ತ शिल अति सुंदर जावनशील वृंदावन वन वृक्षस आणि पूरा नमूने फूल फल पूरा रुक्कारस त्या रुक्कार तुकून फल पुरा कृष्णाकनी बलरामा पळयताना भग्गूनु कृष्णाला आणि बलरामाला आधारविंदान पोडू पळयता आसाची. त्यांनी कृष्णान सांगचे श्री भगवान वाच बलरामा पळय तुक पोळोनु या रूकपुरा फुल्ली जन्मान तू कसले ತಂಗೆಲ್ಲ ಪಾಪ ವಿಮುಕ್ತಿ ಕೊರ್ಚ್ಕತಿಲ್ ತಂಗೆಲ್ಲ ಪೂರ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಕೊಡ್ತೀವಿ ತುಗೆಲ್ಲ या जन्मान तू तुक सोणतिले तुगेल पादारविंदा पडता सची. तशे मुखार सुनो एक नंतर एक कृष्ण बलरामाल गुणगान करता अस कसं सांगतो म्हळ्यार वृंदावनान पळय बलरामण्णा तुगेले ते झाड लता घास पुरास तृणापुरा त्या पुरा तुक पळयताना तुगेले की कशी पुणी कोरनु नमस्कार करू पळयता आसाची तुगेले पादारविंद येवचेक पळयता आसाची. इति म्हळ्यार तुव तांका मुक्ती दिता तुगेले कृपा दिता म्हूण. तेंची कृष्ण सांगता की बलरामण्णा तुगेल मितीन मात्र तांकां कृपा मेळचे. तें श्रीला प्रभुपाद स्वामीन आमकां सांगून दिलेलें कसले बलरामू गुरुतत्व कृष्णतायांग बलरामाक होकळसिता आस जाल्यार आमी कसं मना करून घेतला तत्वांतू बलरामू सेवक भगवान. कृष्णाले विस्तारा तुकून येवनु
कृष्णाक संपृक्ती पावच कतेरी संतुष्टी देवच कतेरी आईलो मलगड जावना सुखा जलेरी कृष्ण तक ಹೊಗಳಿಸುವನ್ ಕೋರು ತ मर्यादीवनु ಹೊಗಳಿಸಿತ ಸಂಗ 5 नमुन्याचा रस आम्ही शिकिलस भक्तिरसामृत सिंधू सांगताना आणि फुडली वार श्रीला रूपा गोस्वामीला चर्च करताना श्रीला रूपा गोस्वामी का चैतन्य महाप्रभू सांगून दिताच की 5 नमुना रस असता म्हणून कोणाकी गोतस की 5 नमुना रस कसा असतो म्हणून 5 different types of rasas. Haribol. माधुर्य रस, वात्सल्य रस, Yes. शांत रस, शांत Yes. रस, साख्य रस, Yes. आणि शांत रस, दास्य रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. हरिबोल. Thank you very much. 5 नमुन्याचे रस आम्ही भक्तिरसामृत सिंधूंतू चैतन्य चरितामृतांतू 19th अध्यायांतू कृष्णराज कविराज गोस्वामी विस्तार जाम संगील असतात या 4-5 नमुना रसारी कशी कृष्णाल सेव कोर्च कतीरी बलरामू म्हणाला आमका पळोचेक प्रयत्न करूया मुळातून पळोचे गेलेरी फर्स्ट एतास शांतरस शांतरसांतू हमको गोतस की देवाला तृप्ती देवाका कश देव ओडू म्हणलं आमका त्या रसान कळता आणि देव मात्र साक्षात कृष्ण परमात्मा मात्र आमका शरण असा म्हणून शांतरसान कळता त्या शांतरसारी बलरामाला भाव अश्यस की पूरा गोलोक वृंदावन अशिले तिथले कृष्ण लीला वैकुंठ लीला आणि बलरामाला त्या विस्तारातून आईला संधिनी शक्तीतून आईला म्हणून सांगितलं आणि कृष्णाका कशी जाय तशी गोलोक वृंदावन त्यांनी स्थानकम चला फूल जत पडल पद्म ओढ आणि सांजता सकाळी सूर्य पडायला कुठलं ते फुलता आणि रात्री चंद्र चोळारी ते अपास सांजता अपास सूर्यतन ओढ जाता तशीच कृष्णाक कशी जाई बलरामू त्याकडे वृंदावनांतू ते गोलोक वृंदावन साननी ओढ जाऊ जल तश करता म्हणाला त्या काम बलराम आल्या म्हणून सांगितलं आणि कृष्णाला तिथले आभूषण देवानगलचे वस्त्र जावो देवानिदोचे बेड जावो देवानिदोचे उशी जावो देवानगल बंगर जावो त्या पूरा बलराम तर साक्षात बलराम शांतरसान पंगेल सेव करू कसं त्यांची मस्तपंत आम्ही पळोवचे पुरो देवान गल्लल कसले आभूषण आम्ही घेवचे वतना पटमाम जेव सांगता पळय जागृत तुम्ही घेतील सगळं वही कृष्णान गल्लले त्याला ते भारी जागृतेर कांडवर का म्हणारी इतिमितीना ते बलराम तत्व बलराम साक्षात बलराम मला कसं आलंय कृष्णूच ते शांतरस सांगतो कृष्णाला तिथले बड्डी जावो फूल जावो कृष्णांगल कसं सकड असं त्या पुरा बलरामा रूपाला सेव करत असत दास्यांतू कसं करत असत त्यांनी आम्ही आता वाजील स्कंदांतू 15 अध्यायान पळोयत कृष्ण आणि बलराम पुरा गोपातंगलटो मुखारसून वताना आम्ही सानस्तन चढून कसं करताची आंब्या पातोरून ताची लगीगर कडचोणू थंय वचून कसं सगळं मिळतं त्या पुरा काण हाडटाची तशीची आणि ताका हाका इमिटेट करताची तशीची कृष्ण आणि बलरामू
थंय रान्ना वतना थंय कसं पुरा चराचर आसा पक्षी आसा तांकां पुरा अनुकरण करचें पडटा असाची मोरावरी अति सुंदर जावन नृत्य करताची त्यांची कोकिल्यावरी म्हूण सांगून शब्द करता आसताची त्या म्हणून आमी कसं करताची सानास्तान चेडूं आसतना तशीची आमी ताका म्हणटा कसले मिमिक्री कशी ताका उत्तर दिवचें म्हूण सांगून कृष्ण कसं करता ताका रिस्पॉन्ड करता आसता बलराम कशी करता त्यांचे एकल्याक त्यांनी सेव करून आसताची पुरो जतन कसं करताची कृष्णाला पाय चिरडोचे एक पंता बलराम येवन कृष्णा तुका आणि थोडे रेस्ट काडी तू म्हण सांगून ताका पाय चिर दिता बलरामाक पाय चिर दिता तांकां तृप्ती करचे खातीर तशी दास्य भावारी बलरामान मस्त सेव केलेला आसा कृष्णान लोणी चोरू वतना एक पंता बलरामाला खांद्यार चोवणू कृष्णान लोणी चोरू आसा तसं दास्य भाव अन्न जावनी मलगड जावनी थंय दास्य भावारी सेव करता आसाची सख्य रसांतू आमी आतां पळयलें तेता येताक लढाई करूं या करताची नाजाल्यार गाये कोटू वरतना पद म्हणू कोरनु देवाल गुणगान कोरनु वर्ता आसाची तशी सख्य रसारी तांकां दोनी तेता येता लायक अंडरस्टँडिंग आसता मारचे कोरचे तेता येता कृष्णाक ताका कोण खेळ करू आसता तू काळ न्हय कृष्णा तू यशोदा मैयाल पूत न्हय मिगेल आम्म गोडी न्हय तू काळ न्हय म्हूण सांगून खेळ न्हू कोरनु सख्य भावारी तांकां तृप्ती करूंक पळयताची आता आमी पळोवचें पुरो वात्सल्य भावारी युजली असचे यशोदा मैया देवकी मैया सोडतानीच पुरा त्या भावारी बलराम कशी करता बा म्हणून तुम्ही पळोवचें पुरो एक कडेन बलरामू कृष्णाक आदेश दिवचे पळयता की आजी कृष्णा तू काळिया कडेन वचूं नज नदी तडान ना म्हण जाल्यार भक्तिरसामृत सिंधून एक विवरण आसा की सुबोला लागी सांगू आसा सुबला लागी सुबल तांचे लागी कृष्णा सांग आजी थंय वचूं नाका म्हणून तेचे आदेश दिवचे ताका कृष्णाला हिता खातीर पळोवचे ताका वात्सल्य भावान म्हणटा एक पंत मात्र कृष्णा लट्टू बलराम आसना ते युजली कसं म्हणल्यार बर्थडे वळारी बलरामाल बर्थडे वळारी स्ವಂತ आविर्भाव वळारी त्यांनी कृष्णा लोटासनाची बाकी पूरा वळार कृष्णा लोटासताची त्या बर्थडेक आम्ही पळयत त्या वळारी मस्त लील जाल्लेलो आसा कालिया लीला पुरा त्या वळार जाल्ली लास्ट माधुर्य भावांतू बलरामू कशी सेव करता म्हणल्यार अनंग मंजरी रूपारी बलरामू कृष्णाला सेव करता अनंग मंजरी म्हणल्यार श्रीमती राधाराणीला भयणी मंजरी म्हणल्यार तांकां श्रीमती राधाराणी सेव करचे खातीर मस्त मंजरीस आसता तातूंत एक मंजरी अनंग मंजरी आमी आयकलेलो आसा रुपा गोस्वामी वळारी रुपा गोस्वामी नांव रूप मंजरी म्हणून मंजरीस म्हणल्यार केन्नाय 1-2 वर्स सन्न आसताची श्रीमती राधाराणीक नाजाल्यार समप्राय आसता ना म्हणजे 1 वर्स जावं 2 वर्स एक मालगड आसताची जाल्यार हॉड्डांनी मस्त सन्न न्हय 1-2 वर्सां व्यत्यास मंजरीक राधाराणी जावन आसा त्या अनंग मंजरी रूपारी श्रीमती राधाराणी भयणी जावन श्रीधामाल भयणी जावन बलरामू सेव करता असं म्हणून आम्ही सांगितलं तशी 5 रसारी श्रीकृष्ण परमात्मा सेव हंगा बलरामू करता म्हणाला आमका मना कोण घेऊ येत हंगा समय जाल्लेलो आसा कितले वेळो आमका बलरामाल विषय चर्चा करूं येता कितली केल्यारी आमगेले तृप्ती सोडची म्हणना देवाल गुणगानांतू
आमकां ताजे एंडिंग ना म्हूण येता कितले हें केल्यारी हांगा हांव खताक विराम दिवचे प्रयत्न करता. कसलेय चूक म्हूण जाल्यार क्षम दिवका. परमपूज्य भक्तिरसामृत स्वामी महाराजाला खता मुखांतर आयकून कोरून प्रयत्न केलेलो आसा. हे आयचे सेशन काडचे खातीर अपासा हांव कृतज्ञ अर्पित करता की हिज ग्रेस विश्वंभर प्रभु जी का आणि हर ग्रेस प्रजगोपी माता जी का तांगेले आदेश आशिल्ले की बलरामाल विषय तुम्ही काडका म्हणून, तुम्ही एक सेशन काडका म्हणून. हांव तांगेले परमिशन निमगेलें की बलरामाल विषय काडचे म्हणून जायते म्हणाले आशिल्ले तांणी. हे सौभाग्य म्हाका दिल्लेलें आसा तांणी. पूरा चेडवांक एस्पेशली सुरवेरी भारी चंद कोरून बलरामाल गुणगान केल्लेलें आसा. हा निमिष मंदाकिनी माताजीले आदेश गायडन्सारी आणि अपर्णान डॉक्टर अपर्णान तांकां पोट्ट करून हें केल्लेलें आसा. तांकांय मस्त मस्त धन्यवाद. पूरा भक्ता तांकां मस्त धन्यवाद. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीमान ग्रह शिला प्रभुपाद की जय. गुरुदेव की जय. बलराम जयंती महोत्सव की जय. जय गौर प्रेमानंदे.